शिरा पडली याच्या तोंडावरती, कसला गरम होता. अरे मंडळी नमस्कार, नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. सकाळ सकाळ गेलं म्हटलं अरे बघलं तर गुलाबाच्या झाडांना बऱ्याच दिवसांनी एक फुल दिलेलं होता आणि त्यानंतर जाणार होतं पुढे तर बघतोय तर काय आईला म्हटलं अरे केळ अख्खी मुळापासून मोडान पडली होती. निकाल जाऊ त्या कोंबड्यांचो आणि त्या अक्करमशी त्या कोंबड्यांच्या मालकाचो. आईला ह्यांका बोलान काय अर्थच नाही असा विचार करून परत घरा गेलाय. घराकडे येऊन चावी फिरवलं आणि नाणीयात आग घातले. नाणीची आग जशी दबदबावून पेटाक लागली तसंच म्हटलं आता पुढचा कार्यक्रम आटपून घेऊया आणि लवकर जाऊया दुकानात. तसंच 11 नंबरची गाडी धरल्याने इलंय दुकानाकडे इल्याने बघतोय तर काय या पोराच्या हातात सकाळ सकाळ कोणी आईस्क्रीम देऊन जाताना काय कळत नाही. त्यानंतर आपल्या आसपासची असलेली छोटीशी बनवलेली बाग बघलंय बाबा काय काय फुलला काय काय रुजला सगळा काय आपल्या जागेवर व्यवस्थित हा काय बघलंय आणि म्हटलं आता दुकान उघडूया. तर घराकडली कामं आटपून बाहेर गेली दुकानात आणि केल्यान चाय आणि बिस्किटाचं फक्कड बेत. मस्तपैकी म्हटलं गरमागरम चाय आणि बिस्किट खाऊया आणि गप कणकवलीत जाऊया. तसं चटकन गाडी हमडून पटकन कणकवलीत इलंय. वया वयात सामान सगळा भरून घेतलंय आणि म्हटलं आता सामान तर घेऊन झाला आता घरात जाऊया. अरे घरात जाऊया बरोबर आहे पण आधी उसाचा रकात खाऊया म्हणून गेले उसाचा रकात खाऊ. गावकार येता बघून बाबल्यान 2 लिंबू कापल्यान आणि ऊसवाले काकान उसाक चिरडून मारल्यान. बर्फाक फसून बाबल्यान रस माका दिल्यान आणि एवढ्या गलासभर रसाचा 20 रुपये बिल केल्यान. 20 रुपये तेका देऊन मी चाललंय घराक कसलं जातलं. आचार रोडची अवस्था बघून माकाच लागला घराक. कसो बसो रामगड गाठलंय आणि माका होईती वस्तू घेतलंय. वस्तू घेऊन आता म्हटलं फायनली जाऊया घराक आणि म्हणून गाडीत बसलंय. बंधाऱ्यात जशी गाडी येली तशी खारी लागली पेवा. खारी म्हटलं आता पेवा नको तुका दुकानातच नेताय रवा. घरात येऊन दुकान उघडले, तुला सामान बाहेर लावलंय, सुकवान घातलेलं होतं आता जवळ केलंय आणि आता काय झाली रे झाली. आता पुन्हा हमालीची वेळ झाली. तर काय सगळा सामान पुन्हा काढू कोया आणि दुकानात भरू कोया. सगळा सामान काढता काढता एक थंडा फुटलो. मला ते फुटलो तर फुटलो जाऊन दे. पण आता तुम्ही आमचा व्हिडिओ बघून आमका कमेंट करून सांगा तुमका ह्यो व्हिडिओ कसं वाटलो.